एक सामायिक समीकरणे। एक सामायिक समीकरण म्हणजे जेव्हा आपण दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो त्या समीकरणाला एक सामायिक समीकरणे म्हणतात। आता उदाहरणार्थ हे एक दोन चलातील रेषीय समीकरण आहे आणि हे दोन चलातील दुसरं रेषीय समीकरण आहे। जेव्हा आपण या दोघांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्याला म्हणतात एक सामायिक समीकरणे। ही झाली एक सामायिक समीकरणाची व्याख्या। आता आपण एक सामायिक समीकरण सोडवायचं कसं हे बघणार आहोत। याच्यासाठी आपण हे उदाहरण घेतलेलं आहे। हे उदाहरण सराव संच 2.2 मधलं 8वं गणित आहे आणि जो कटलेला सिलेबस आहे तो आपण घेणार नाही आहे। तर आता हे आपण कसं सोडवायचं हे बघू। तर 49x - 57y बरोबर 172 याला आपण समीकरण 1 म्हणू। नंतर 57x - 49y बरोबर 252 याला आपण समीकरण 2 म्हणू। हे सोडवताना सर्वात प्रथम आपण या दोघांची बेरीज करू। 1 व 2 ची बेरीज करू। आता आपण याची बेरीज करणार। 49 अधिक 57 106x वजा 106y बरोबर 424 2 2 4। आता आपण याला 106 ने दोन्ही बाजूला भागू। आपल्याला मिळेल नवीन समीकरण x वजा y बरोबर 4। याला आपण म्हणू समीकरण नंबर 3। नंतर समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू। 1 मधून 2 आपण वजा करू तर आपल्याला मिळेल 1 मधून 2 वजा केलं तर 57 मधून आपल्याला 49 गेले वजा 8x मायनस मायनस प्लस हा चिन्ह चेंज होऊन जाईल म्हणून आपल्याला इथे मिळणार वजा 8y बरोबर आणि इथे मिळेल आपल्याला वजा 80। 1 मधून 2 वजा केले तर याला मोठ्या संख्येला मायनस येणार म्हणून इथे मायनस 80 येणार। हे समीकरण आपल्याला मिळणार। हे समीकरण आपण सोपं करण्यासाठी वजा 8 ने भागून आपण दोन्ही बाजूला वजा 8 ने भागून या समीकरणाला आपण सोपं करणार आहोत। 8y बरोबर 10 हे मिळालं आपल्याला समीकरण नंबर 4। आता आपण समीकरण 3 आणि 4 सोडवलं तर आपल्याला x आणि y ची किंमत सहज मिळणार। म्हणून आता आपण काय करू समीकरण 3 व 3 अधिक समीकरण 4 x वजा y बरोबर x वजा y बरोबर 4 x अधिक y बरोबर 10। पहिले यांची आपण बेरीज करू। बेरीज करण्यासाठी मायनस प्लस कॅन्सल x प्लस x 2x बरोबर 10 च्या 14 म्हणून x बरोबर 14/2 म्हणून x ची किंमत आली 7। इथे आपल्याला x ची किंमत मिळालेली आहे 7। ही x बरोबर 7 ही किंमत आपण याच्यातही ठेवू शकतो किंवा यामध्येही ठेवू शकतो। तर आपण ठेवूया 4 मध्ये ठेवू। समीकरण 4 मध्ये ठेवून जर आपण समीकरण 4 मध्ये ठेवलं x प्लस y बरोबर 10 म्हणजे 7 प्लस y बरोबर 10 म्हणून आपल्याला y ची किंमत आली 10 वजा 7 म्हणून y ची किंमत 3। तर या समीकरणाची उकल आपल्याला मिळाली आहे x y बरोबर x ची किंमत 7 आणि 3 ही झाली आपल्याला या समीकरणाची उकल मिळालेली आहे।